शोभा देत नाही तो अलंकार व्यर्थ, प्रतिमेची पर्वा नाही तो पुरस्कार व्यर्थ, आणि मनापासून उमटत नाही तो नमस्कार व्यर्थ। नमस्कार, मी श्रुती ने अखिल भारतीय वाणी समाज प्रबोधन संस्थेच्या वतीने तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा। अखिल भारतीय वाणी समाज प्रबोधन संस्था महिला विभाग अंतर्गत प्रदेश अध्यक्ष सौ प्राजक्ताताई पाखले यांच्या संकल्पनेतील उपक्रम वसा वारसा भरोसा आपले मराठी भारतीय सण समारंभ आपण कशा पद्धतीने साजरा करतो याविषयी थोड्या गप्पा गोष्टी करवण्यास आपल्यालाही संधी मिळाली। किती नकळत घडते सारे, दिन ढळून जातो निउगवतात तारे, उंच भरारी घेऊन पुन्हा खग पिल्ला येऊन देती दाणा, गुरे ढोरे भटकून रानावणी येती पुन्हा माघारी। किती नकळत घडते सारे, दिवसा तप्त ऊन अन रात्री गार वारे, खळखळ वाहे नदी झरे जाऊनी सागरासी मिळे, शिशिराच्या पानगळनंतर चैत्राची पालवी फुटे। खरंच किती नकळत घडते सारे, हो ना, निसर्गाचे ऋतुचक्र कसे न चुकता नियमित फिरते, त्याचबरोबर आपले एक वर्ष संपून नवीन वर्षाला सुरुवात होते। दरवर्षाप्रमाणे याही वर्षी चैत्रशुद्ध प्रतिपदेला नवीन वर्षाची सुरुवात होते, ज्याला आपण पाडवा म्हणतो। हा दिवस आपण दारात गुढी उभारून एक सण म्हणून साजरा करतो। दारापुढे विविध रंगांनी भरलेली रांगोळी बघितली की मनात आनंद व उत्साह निर्माण होतो। यामागे ही शास्त्र आहे, वातावरणातील कर्कश अस्ताव्यस्त कंपने रांगोळीमध्ये शोषून घेतली जातात व सुसंगत माधुर्य वातावरण निर्मित करतात, पर्यायाने दूषित कंपने घरात येण्यापासून रोखली जातात। यंदाचा पाडवा नेहमीसारखाच असणार, पण दोन वर्षापूर्वी जी मज्जा जोश उत्साह होता तो नसणार, असो हरकत नाही। अहो, काळानुसार गुढीपाडव्याचे स्वरूप बदलत गेले, डोंबिवलीकरांनी याला ग्लोबल केले, ढोल ताशा लेझीम ध्वज पारंपरिक वेशभूषा करून शोभायात्रा काढण्यात येऊ लागल्या। मागील वर्षापासून या कोरोनामुळे आपल्याला शोभायात्रेचा आनंद घेता येणार नाही, हरकत नाही, आपण जुनी शोभायात्रेंचे काही क्षण चित्रे पाहू शकतो तेवढीच एक आठवण। चैत्रशुद्ध प्रतिपदा, गुढीपाडव्याच्या दिवशी घरातील सर्व कुटुंबीय अभ्यंग स्नान करून घरातील देवांची पूजा अर्चा करून वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद घेऊन गुढी उभारतात। ती गुढी कशी तयार करतात? तर गुढी उभारण्यासाठी योग्य उंचीचा बांबू आणतात, त्याला स्वच्छ धुऊन बांबूच्या वरच्या टोकाला नवीन वस्त्र बांधतात, त्यावर कडुलिंबाची ढाळी, फुलांचा हार, साखरेचा गाठी हार दोरीने बांधतात व त्यावर तांबे पितळ चांदी यापैकी धातूचा तांब्या, त्या तांब्यावर लाल गंधाने स्वस्तिक काढतात किंवा पाच ठिकाणी गंध लावतात, असा तांब्या बसवला जातो। अशा प्रकारे गुढी तयार करतात, जेणेकरून त्या गाठी हार व कडुलिंबाचा स्पर्श त्या गडव्याला होतो। ज्या ठिकाणी गुढी उभारतात तिथे गुढीच्या काठीला गंध अक्षता फुले वाहतात, निरांजन अगरबत्ती लावतात, दूध साखर पेड्यांचा नैवेद्य दाखवतात। पण मला असा प्रश्न मनात आला की गुढी ही सकाळी सूर्योदयालाच का उभारतात? तर मला त्यामागचे कारण असे समजले की सूर्योदयापूर्वी पहाटेपासून ब्रह्मांडात पॉझिटिव्ह वाईब्स निर्माण होत असतात आणि तांब्याचा धातू हा विद्युत वाहक आहे, तर ही वातावरणातील पॉझिटिव्ह एनर्जी तांब्याच्या गडव्यात लवकर खेचली जाते, त्या माध्यमातून नवीन वर्षाची सुरुवातीलाच आपल्याला घरात पॉझिटिव्हिटी येते। याचे दुसरे कारण असेही सांगतात की हवा कशी वाहते, हवेतील तापमान किती आहे, याचा अंदाज गुढीवरील गडव्यावरून घेता येतो, कारण दिवसभर उन्हात गडवा तापतो। कडुलिंबाचा कडू व गाठीहाराचा गोडव्याने गडव्याचा आत किती रेषा उमटतात यावरून चालू वर्षात पाऊस कोणत्या दिशेने किती येईल हे जाणकारांना नक्की सांगता येतात। ही तर झाली बाहेर उभारलेल्या गुढीची माहिती, आता आपण त्याची घरात कशी व काय पूजा करतात बघूया। पाटावर स्वच्छ कापड ठेवून त्यावर एक साडीला गुढी उभी करून त्याच्या बाजूला नवीन वर्षाचे पंचांग, नारळ, विड्याचे पान, सुपारी, पंचखाद्याचा नैवेद्य, फळ, निरांजन, हळदी, कुंकू, घंटी, अक्षदा, फुले, पाटाभोवती सुंदर सुबक रांगोळी, समोर सर्व जेवणाचा नैवेद्य, कडुलिंबाचा पाला व गुळ याचाही नैवेद्य दाखवतात। बहुतेक ठिकाणी पाडव्याच्या दिवशी कडुलिंबाच्या पानांची गुळ मिरे जिरे घालून चटणी व श्रीखंड पुरीचा संपूर्ण जेवणाचा नैवेद्य दाखवतात, तर गावाकडे पुरणपोळीचा पारंपरिक स्वयंपाक करतात। एकत्र कुटुंबात गुढीपाडव्याचा आनंद द्विगुणित होतो, बघूया काही क्षणचित्रे। वंदना वाणी या कवयित्रीने एकाच कवितेत गुढीपाडव्याची संपूर्ण माहिती किती छान शब्दात लिहिली आहे। चैत्रशुद्ध प्रतिपदा म्हणजे मराठी नववर्ष,
सण गुढी पाडवा येतो घेऊन उत्साह अन हर्ष। अवघी सृष्टी रचयली ब्रह्मदेवाने या दिवशी, प्रभू श्रीराम ही परतले वनवासातून मायदेशी। उभारून वेळूला गुढी दारी तोरण लावूया, नववर्षाचे स्वागत करून आनंद साजरा करूया। सदविचारांचा संकल्प करून उभारू गुढी आरोग्याची, सृष्टीने पण कात टाकली नवरंगाने ती नटली। शिकवण देई निसर्ग आम्हा रखरखत्या उन्हात, पण मुळाशी ठेवून ओलावा फुटते नवी पालवी पुन्हा, फुटते नवी पालवी पुन्हा। सर्वांनी रांगोळी, गुढी उभारणे, नैवेद्य, पूजा या सर्वांचे व्हिडिओ उत्साहाने बनवले, त्यांचेही मी आभार मानते। तसेच दीपाताईंनी हा संपूर्ण व्हिडिओ बनवला, त्यांचेही आभार, धन्यवाद। पुन्हा भेटू आपला वसा आणि वारसा घेऊन, तोपर्यंत आमच्यावर ठेवा भरोसा, घरात राहा, सुरक्षित राहा, धन्यवाद।